शिवसेना गोयातल्या 20 मतदारसंघांनी उमेदवार घालतली। शिवोले मतदारसंघात गोयच्या शिवसेनेचो मुखेली सुदीप तामणकार रावतलो। बाकीचे उमेदवार बेगिनात बेगीन जाहीर करतले म्हण शिवसेनेचो संजय राऊत उलयला। भारतीय भाषा सुरक्षा मंचाच्या राजकीय पक्षाबरोबर उलोवणीत जाल्यात। 7 तारखे उपरांत मीटिंग घेवन खंयच्या जाग्यार कोण हाजेर खंय उलोवणी जातली। बैठकीत सांगितलं होतं की शिवसेना गोव्यात 20 विधानसभा मतदारसंघ लढणार आहे। हे 20 मतदारसंघ असे आहेत: मांद्रे, पेडणे, शिवोली, सालेगाव, कलंगूट, मये, साखळी, सांगे, प्रियोळी, फोंडा, मडकई, काणकोण, मुरगाव, शिरोडा, सावर्डे, कुरचडे, थिवीम, पणजी, कुंकळी आणि म्हापसा या 20 मतदारसंघावर शिवसेनेचं लक्ष आहे आणि तिथे आम्ही निवडणुका लढणार आहोत। त्याच्यापैकी शिवोलीमध्ये स्वतः सुदीप तामणकर राज्यप्रमुख निवडणूक लढवतील आणि उरलेल्या मतदारसंघातले उमेदवार हे लवकरच आम्ही जाहीर करू। त्यांची सुद्धा यादी तयार आहे। शिवसेना निवडणुकीत लढताना युती कोणाबरोबर करणार असा एक प्रश्न विचारला जात होता। सुभाष वेलिंगकर आणि त्यांचा सहकारी काल सुद्धा श्री सुभाष वेलिंगकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी आमची प्रदीर्घ बैठक झाली आणि त्यांचा जो नवीन राजकीय पक्ष स्थापन होतो आहे त्या पक्षाला मी शुभेच्छा देतोय आणि या सगळ्या प्रक्रिया 7 तारखेपर्यंत त्यांच्या राजकीय पक्षाच्या पूर्ण होतील आणि आमचं असं ठरलेलं आहे की गोव्यातल्या निवडणुका आम्ही एकत्र लढवू। त्याच्यावर त्यांनी सुद्धा आम्हाला मान्यता दिलेली आहे। ज्या काही जागांसंदर्भात किंवा इतर काही प्रपोजल्स किंवा वाटाघाटी आहेत त्या 7 तारखेनंतर आम्ही दोन्ही पक्षाचे महत्त्वाचे लोक एकत्र बसून आम्ही ठरवू। पण दोघांनी ठरवलंय की एकत्र आपण निवडणुकांना सामोरं जायचं, शिवसेना आणि त्यांचा उद्या स्थापन होणारा राजकीय पक्ष। घेऊया एक ब्रेक।